अनंत टीदे रिफ्रेश हमी। आम्ही एकनिष्ठ आणि निष्ठावंत आहोत आणि राहणार। तुमचा बॉस दरवेळी बदलत असतो। आता तुमचा बॉस सागर बंगल्यावर बसलाय आणि तुम्ही तिथे वॉचमनगिरी करताय अशी टीका आमदार वैभव नाईक यांनी नितेश राणेंवरती केली। पाहूयात। आणि एकनिष्ठ सेवक आहोत हे सांगण्यासारखं आम्हाला अभिमान हे सांगण्यामध्ये आहे आणि आम्ही निष्ठावंत मातोश्रीवर आणि उद्धवजींवर आहोतच आणि राहणारच आहोत। परंतु तुमचा बॉस दरवेळी बदलत असतो। आता तुमचा बॉस सागर बंगल्यावर बसलाय आणि तिथे तुम्ही वॉचमनगिरी करत असताय हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे। त्याचबरोबर आता तुमचे वडील, तुम्हाला एकच सल्ला आहे की तुमचे वडील आता केंद्रीय मंत्री असून सुद्धा त्यांना आतापर्यंत तिकीट मिळालं नाही। ते आता तिकीट मिळण्यासाठी ते धडपडत आहेत। आता त्यांना आपण जिथे वॉचमन असल्याने आपला जिथे बॉस असलेल्यांकडे जाऊन तिकीट देतात की नाही याची त्यांनी खात्री करावी आणि ते तिकीट घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे, तर त्यांच्या बॉसगिरीचा आणि त्यांच्या वॉचमनगिरीचा वडिलांना काहीतरी फायदा होईल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।